आज आहे दिवाळीचा पहिला दिवस, वसुबारस. तर या ठिकाणी मी रांगोळी काढलेली आहे आज. तर पहिल्यांदाच मी केलेला आहे ट्राय. या ठिकाणी माझ्याकडे ही बॅग आहे झिपलॉकची, दिसली. तर यात आपण आता ही येलो रांगोळी घालणार आहे आणि फोडलेलं नाही, फोडून घेऊया आणि आता पिशवीत ओतूया. असं कापायचं, अगदी छोटंसं, मोठं गोल नाही करायचं. या ठिकाणी मी माती आणली, तर आपण डोळे बनवूया. कारण काळा कलर नाही माझ्याकडे, तर म्हणून मी आता या ठिकाणी ही माती वापरली डोळ्यांसाठी. आपलं या ठिकाणी आपली ही रांगोळी काढून झालेली आहे. पहिल्यांदाच मी गाऊ मातेची, कामधेनूची रांगोळी काढलेली आहे. आज आहे दिवाळीचा पहिला दिवस, वसुबारस. तर या ठिकाणी मी रांगोळी काढलेली आहे. तर आपली गाऊ माता पण या ठिकाणी मी काढलेली आहे. आणि कशी वाटली तुम्हाला ही रांगोळी नक्की सांगा. मी पहिल्यांदाच ट्राय केलेली आहे. तर नीलला आवडली, अगदी परफेक्ट मम्मा काऊ जमलेली आहे तुला. दूध देते ना तुम्हाला प्यायला? आवडते ना दूध. नमस्कार करा, बेल वाजवायची असते. चला, आणि आता तो दिवा आणि ते पण ओळा. चला बेल वाजवा. नमस्कार करा. आणि ते फुल नाही वाहिले तुम्ही, विसरलात. फुल ठेवा, फुल ठेवा. नमस्कार करा आणि म्हणा थँक्यू. तुम्ही आम्हाला रोज दूध देते. तुमचे खूप खूप धन्यवाद. तुमचा खूप खूप धन्यवाद. अशा पद्धतीने आपण पूजा केलेली आहे.
तर आरती वगैरे केली आहे आणि गोमातेचा जो मंत्र आहे तो आम्ही सगळ्यांनी म्हटलेला आहे. आजपासून दिवाळी सुरू झाली आहे, तर आजपासून दिवे लावायला सुरुवात होते. रांगोळीवरती एक दिवा लावला आहे, दरवाजाच्या दोन्ही साईडला दिवे लावलेत. नाईस. साहेब म्हणतायत नाईस रांगोळी. ब्युटिफुल. आपण आता तुळशी शेजारी दिवा लावून नमस्कार करूया. चला, तुळशीच्या ठिकाणी आपण दिवा लावला आहे. चला, वसुबारसची पूजा झालेली आहे. तर अशा पद्धतीने आम्ही वसुबारसची पूजा केलेली आहे. तर चला, गोमातेची आपण पूजा केलेली आहे. बाहेर जिथे रांगोळी काढली गोमातेची त्या ठिकाणी दिवे लावलेत, दरवाजात दिवे लावलेत. आजपासून दिवाळी सुरू झाली तर दिवे लावायला पाहिजे आपण. आणि तुळशीत पण दिवा लावला आहे. आणि याचं कोर्ट ऑफ ऑनर आहे स्काउटचं. तर आता आम्ही तिथे जातो आहे. 6:45 वाजले. नील म्हणतो आहे ड्रेस बदलून घे. म्हटलं आता असू दे, उशीर झाला आहे म्हणतो. उशीर होतो आहे. आणि अमेरिकेमध्ये असं जात नाहीत. तरी पण मी आज साडी नाही नेसली, कारण जायचं होतं म्हणून. संध्याकाळचे 6:45 वाजले. बघा, 6:30ला त्याला तिथे पोचायला हवं होतं. मग बदलून घेऊ का ड्रेस बदलून घेऊ. तुला काय करायचं कर. चला, असू दे, काय होतं. चला ना. चला. हे बघा, टेंगूळ झालं मला, टेंगूळ. रांगोळी काढता काढता एवढे डास चावलेत मला, तरी या ठिकाणी सुद्धा चावलेत. हे बघा, अच्छा पप्पा तिकडे बोलतोय. मला वाटलं संपला कॉल. नाही, पप्पाचं तर कॉलेज संपल्यासारखं वाटलं मला. आणि हे बघ ना, केवढं मोठं टेंगूळ झालं. टेंगुळ नाही ना, फुटकुळी म्हणतात. कुळी म्हणतात. टेंगुळ म्हणजे माहिती आहे. रांगोळी काढताना म्हणजे म्हटलं अशी एवढी वाकली तरी टॉईंग चालू काय म्हटलं दृश्य डोळ्यासमोर रांगोळी काढता. मी तुम्हाला टेंगूळ सांगितलंय, ऍक्च्युली ते टेंगूळ नाही, टेंगूळ सारखंच झालंय, पण म्हणून मी टेंगूळ आले म्हणाले. तर त्याला वाटलं की मी डोक्यावर आपटलेच रांगोळी काढता काढता. तर म्हणून जोर जोरात असतो. हे बघा इथलं कसं आहे. आणि धावपळ. आणि आज माझा उपवास आहे. आज उपवास केलाय मी माझ्या दोन्ही मुलांसाठी. आणि आता याच्या कोर्ट ऑफ ऑनर मधून आले की आपण गप्पा मारूया. या ठिकाणी स्काउटच्या ड्रेस मध्ये. आता तिथून आम्ही 9:30 वाजता येणार रात्री. त्यानंतर मी स्वयंपाक करणार, म्हणजे 10 वाजणार का मला उपवास सोडायला. बघूया, नाहीतर आपण उद्या सोडू. आम्ही कार पार्क करून येतो. चला, नील आणि मी उतरले. धीरज आता कार पार्किंगला गेलो. पोचलो आम्ही. Alright, before we start, I would just like to request to decide on your partner, however, because I want to make sure that everybody gets the respect they deserve for the accomplishments made over the past year. Alright, hello everybody to the 2361 Fall Turn Court of Honor. My name is Ashton Nadar. I'm your awesome SPL, and
Over there is Nate Bennett. He's going to be featured ASPL. Alexis Bennett, your female SPL, couldn't make it today because she was sick, but that's it. So, scout signs. Yeah. Troop attention. So please stand up. Great camp out, it's lots of fun, you get work done, and it's a good break in the wintertime. It's not very cold at all. And we do need a lot of adults coming, so let's see here. We have 16 adults signed up. No, I don't know. I have 12 adults signed up for 60 some odd scouts. That's 60 plus 12, that's 72. We do all the cooking at winter camp. There's no dining hall at winter camp. But in order to have the scouts let them have plenty of free time, they Ruth Joshi with personal management, cooking, citizenship in society, camping, citizenship in the community, and aviation. Yash Danja with kayaking, Geetika Dr. Jacob Carlo with swimming, Ashwat Kamadan with personal management, aviation, environmental science and kayaking, Sparsh Kamdar with animation and चला, तर मी आता घरी आले, कारण स्वयंपाक करायला पाहिजे, उपवास सोडायचा म्हणून. कारण आल्यानंतर मग 9:45 वाजले असते. जेवण करून मग धीरज जातील नीलला आणायला. तर आज कोर्ट ऑफ ऑनर आहे. पहिलाच उपवास असेल ज्या उपवासाला मी उपवास सोडायला भाकरी केली. हा पहिलाच असा उपवास असेल की हा उपवास सोडण्यासाठी भाकरी केली होती आज. तर एक गोष्ट सांगावीशी वाटते तुम्हाला. तर मी आज उपवास केला होता. आज वसुबारस होता. तर आज म्हणजे वात्सल्याचा, आईचा आणि मुलामधलं प्रेम, हो की नाही. कसला मसाला? भाकरी. आले नील साहेब आले. काय मिळालं तुम्हाला? दाखव. काय मिळालं? दाखव. मेरिट बॅचेस मिळाले त्याला. दाखव जरा. खाली वागते बघू. दाखव त्यांना पण. हे बघा, हे मिळाले. कॉंग्रॅच्युलेशन. टांकू टाकू बघू. डोळ्याला काय? पाहू पाहू त्यांना दाखवूया. भूक लागली त्याला. रात्रीचे 9 वाजलेत. 9ला 5 कमी आहेत. दाखवू का तुम्हाला? हे बघा, दिसले या ठिकाणी. 9ला 5 कमी आहेत, पण ऑलरेडी ते 5 मिनटं पुढे आहे. म्हणजे 9ला 10 मिनटं कमी आहेत. 8:50 झाले. तर आज वसुबारस होता. तर मी आज उपवास केला होता माझ्या मुलांसाठी. तुमच्यासाठी उपवास केला होता आज मी. तुम्हाला आरोग्य लाभावं, तुम्हाला चांगलं आरोग्य लाभावं म्हणून. तुम्हाला चांगलं आरोग्य आहे ते माहितीच आहे, पण मग कायम निरोगी राहावं म्हणून. आणि तुम्ही कायम सुखी आनंदी राहावं आणि अगदी निरोगी राहावं म्हणून उपवास केला होता मम्माने आज. आणि असं वाचण्यात आलं की आज गहू आणि मूग खायचे नाहीत. पहिल्यांदाच असं झालं की उपवास सोडताना भाकरी आणि भाजी खाल्लेली आहे आज. त्यात सांगितलं होतं बाजरीची भाकरी आणि गवारीची शेंग खाऊन हा उपवास सोडतात बायका. भाजीपाला आणला तेव्हा गवार नाही आणली. तर धीरज म्हणे गवार छान नव्हते, निंबर होती. तर भेंडीची भाजी केली मी. तर भेंडीची भाजी आणि भाकरी खाल्ली. तर तिथून आम्हाला खूप उशीर झाला असता आणि त्यानंतर स्वयंपाक करून उपवास सोडायचा. तर मग धीरज म्हणे मी तुला घरी सोडतो. तर मी थोडा वेळ बसले तिथे. मग आम्ही घरी आलो आणि मग नीलच्या पप्पांना म्हटलं तुम्ही पण जेवण करून जा. मग धीरज जेवण करून गेले. त्यानंतर मग मी जेवण केलं आणि त्याला घेऊन आलेत ते. आणि आता नील जेवण करतोय.
तर खूप धावपळ झाली आज, कारण याचं कोर्ट ऑफ ऑनर होतं, त्या ठिकाणी जायचं होतं म्हणून. तर पूजा वगैरे केली आणि साडी नाही नेसली आज, तर ड्रेसच घातला हा पंजाबी. आणि मी तुम्हाला दाखवते, त्याला कोर्ट ऑफ ऑनरमध्ये हे मेरिट बॅचेस मिळालेत. फोटो नाही काढले का तुझे कोणी? हे बघा, हा एक बॅच आहे आणि अजून हा एक बॅच मिळाला आहे आणि हा एक बॅच. वाव, 4 बॅचेस मिळालेत. 5 मिळालेत, मग अजून एक कुठे? हा एक चौथा बॅच मिळाला आहे. हो, आणि हा 5वा. हे 5 मेरिट बॅचेस मिळालेत त्याला. दिसत आहेत तुम्हाला? हे बघा, तो जेव्हा कॅम्पला जातो ना स्काउटच्या, तेव्हा तो हे मेरिट बॅचेसचे जे रिक्वायरमेंट असतात तो पूर्ण करत असतो. त्यानंतर मग त्यांना हे मेरिट बॅचेस देतात. तर मग त्यासाठीच आज कोर्ट ऑफ ऑनर होतो. क्वार्टर मास्टर आहे, क्वार्टर मास्टर आहे तो आता स्काउटमध्ये. आणि हे बघा ना, हे टेंगूळ झालं मला. ॲक्च्युली ते टेंगूळ नाही झालं, ते रांगोळी काढताना मला डास चावत होते भरपूर. इथे पण आहे बघा, इथे पण चावलं आहे आणि मला माहितीच नाही इथे पण चावल्याचं. नंतर घरात येऊन बघते तर अगदी छोटंसं होतं, नंतर ते अगदी मोठं झालं आहे, असं बेंडसारखं दिसतं आहे. हे बघा, सुजलं चांगलं. अरे बापरे. तर आम्ही अशा पद्धतीने वसुबारस सेलिब्रेशन केलेलं आहे. आणि तुम्हाला रांगोळी कशी वाटली आणि पूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ इतरांना सुद्धा शेअर करा. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या कंट्रीमधून, कोणत्या सिटीमधून पाहतात तेही मला नक्की सांगा. तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हालासुद्धा सुख, शांती, आरोग्य लाभो हीच परमेश्वराजवळ प्रार्थना. धन्यवाद. अच्छा, तुम्हाला ड्रेस पण नाही दाखवला मी, हो ना माझा. तर हा हे बघा, असा ड्रेस आहे. आता कसं बघायचं, दिसतं. आणि ह्या बांगड्या घातल्या होत्या मी आज, पटकन रेडी झाले होते आज. हा असा आहे ड्रेस, दिसला. आणि ह्या बांगड्या घातल्या, पटकन सापडल्या त्या. तर यात ब्ल्यू कलरचं आहेत सगळे मध्ये डिझाईन, हे बघा दिसली. आणि ऑरेंज कलरच्या. तर हे असं कॉम्बिनेशन घातले. आणि परत एकदा आपण रांगोळी बघूया. दिवा विजलाय, हे बघा. कशी वाटली तुम्हाला ही रांगोळी? आवडली? आणि या ठिकाणी ही लाइटिंग लावलेली आहे, हे बघा.